हे ग काय तू करते? अरे राधे, थोडी साडी सारखी करते बघ. छान आहे ना माझी साडी? हो खूपच छान. पण आपल्याला बाजारी जायचं आहे ना. अगं राधे, हे जाऊ दे, पण या हिरेचं बघ काय चाललंय. थांब हा बघते. अगं ए हिरे, तुझं चाललंय तरी काय, करतेस तरी काय? अगे चंद्रे, माझं लक्ष कुठेही असेल आणि मी काय पण करेन. तुझं नका लक्ष इकडे तिकडे. अरे राधे, या मुलीचं हे असंच आहे. ही असते लोकाला आणि शेंबूड आपलं नाकाला. अगं तारे, तुझं लक्ष कुठे आहे ग? अगं राधे, तुला काय काय सांगू? माझी सासू सकाळी उठल्यापासून नुसती किरकिरच करत असते बघ. काय सांगतेस काय? हो ग राधे. अगं राधे, ते बोलत पण बसल्या दोघी पण. बाजारात जायचं नाही का? चल राधे, जाऊया पण. अगं तारे, तुझी सासू एकदम मारते आहे बघ. काय तिचा नट्टवटा. अगं तुझ्यापेक्षा तुझी सासू देखणी दिसते, नाहीतर तू मेलं बुजगावणं. हल्लीसाठी जर मी फॅशन केली तर या मराठमोळ्या शृंगाराला अर्थच पाहिजे. अगं हो तर तयार. तारेचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आजकालच्या आपल्यासारख्या पोरी नवनवीन फॅशन करून मराठमोळ्या मागे चालल्या. अगं तयार. भरभरी हवाई, बुट्टेदार चोळी, हातामध्ये हिरवेगार कंकण, गळ्यामध्ये कोल्हापुरी साज, आपल्या नवऱ्याचं कपाळावरती ठसठशीत कुंकू आणि पायामध्ये रुंजवणारे पैंजण आहे की नाही आपल्या मराठमोळ्या. आपल्यापेक्षा ती तारा वेगळी दिसते आणि आपण तिला म्हणतोय बुजगावणं. अगं सयानो, म्हणूनच सांगते तुम्हाला, फॅशन करा पण मराठमोळ्या शृंगाराला आधारूनच. आणि तुम्हाला पण सांगते बरं का. आता जे सारं चालतंय, आपण बाजूला निघालो, पण आपल्या सोबतची मावशी नाही आली अजून. अगं राधे, आपण तिला काल सांगितलं होतं ना, तिला हात मारून बघ जरा. बरं. अगं हिरा, हाक मारते का गं मावशीला? मी नाही हात मारणार आहे खेळीला. ही आहे अशी, म्हणजे रुबाब काय. भांडायला लागली तर ऐकतच नाही. आणि हो राधे, आपण तिला काल सांगितलं होतं, तिने वेळेत यायला हवं होतं. आणि हो, मी तिला हाक मारली असती तर तिचं आणि माझं कालच भांडण झालंय. ती म्हणते बाई तू हाक मार. बरं मी हाक मारते. मावशी, अगं ये मावशी. मावशी, अगं ये मावशी. अगं कोण ग? मावशी मी राधा. अगं राधे, एवढ्या भरल्या पायाने कशाला बरं हाक मारतेस? अगं मावशी, आम्ही पोरी बाजाराला निघालो पण अजून तू आली नाही. अगं जा ग, इथे माझं आहे का? मावशी, तू आल्याशिवाय आम्ही जाणार आहे का? अगं बाई, यायलाच पाहिजे का? हो मावशी. बरं बाई, येते ना. जरा आवडून येते आणि फुलवून करते. आलेच बघ.